हॅलो डिअर स्टुडंट, मी दिगंबर माळी स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, इन फ्युचर म्हणजे क्लास 12 कंप्लीट केल्यानंतर जर तुम्ही फार्मसी करू इच्छित असाल, मग ते डिप्लोमा फार्मसी असेल किंवा डिग्री फार्मसी असेल किंवा तुमचे जर काही लॉंग टर्म म्हणजे मास्टर आणि पीएचडीचे काही प्लॅन्स असतील, तर हा व्हिडिओ प्रचंड महत्त्वाचा असणार आहे तुमच्यासाठी. कारण की मला असं वाटतं की फार्मसी सगळेच करतात. पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने फार्मसी करायला सांगणार आहे, जर तुम्ही हे एकदम व्यवस्थित तंतोतंत पाळलं, तर मला असं वाटतं की फ्युचरमध्ये ज्या अपॉर्च्युनिटीज तुमच्यासाठी वैयक्तिकरित्या अवेलेबल असतील, त्या इतरांपेक्षा नक्कीच जास्त असणार आहे. म्हणजे तुम्ही हे प्लसमध्ये असणार आहे. फार्मसी करण्यापेक्षा फार्मसी तुम्ही कसं करता आहात, हे फार महत्त्वाचं असणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक बघा. कारण की या व्हिडिओमध्ये सुरुवातीच्या पार्ट्समध्ये मी तुम्हाला एक्स्ट्रा स्किल्स फार्मसी करत असताना तुम्ही कसे अक्वायर करू शकता किंवा काय-काय अक्वायर केलं पाहिजे याबद्दल बोलणार आहे. तर सेकंड पार्टमध्ये फार्मसी केल्यानंतर तुम्हाला काय अपॉर्च्युनिटीज अवेलेबल असणार आहे, त्याच्यावर आपला प्रायमरी फोकस असणार आहे. अँड ॲब्सोल्युटली लास्ट पार्टमध्ये आपण मिशन MHT-CET 2022 बद्दल बोलूया. सो जास्त व्हिडिओला मोठं न करता आपण लगेच स्टार्ट करूया. बाळांनो, सगळ्यात पहिला पॉइंट जो मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे, बघा आता तुम्ही 12th पास झालेले आहात, तुमचे MHT-CETचे रिझल्ट्स आलेले आहेत आणि आता तुम्हाला फार्मसीला कुठे ना कुठेतरी ॲडमिशन घ्यायचं आहे, बरोबर? आणि कुठे ना कुठेतरी ॲडमिशन तुम्हाला मिळणार आहे. पण ॲडमिशन मिळाल्यानंतर मोस्ट ऑफ द स्टुडंट काय चूक करता माहिती आहे? ते फक्त आणि फक्त कॉलेज, घर, कॉलेज, घर म्हणजे फक्त ग्रॅज्युएशनचा अभ्यास करतात. तर मला असं वाटतं हे जे जग आहे, हे कॉम्पिटिशनचं जग आहे बाळांनो. इनफॅक्ट मी सुद्धा फार्मसी करत असताना कदाचित ह्या चुका केल्या किंवा या गोष्टी मला थोड्या उशिराने रिअलाईज झाल्या. पण तुम्ही आता नुकतेच फार्मसीला जाणार आहात, त्याच्यामुळे तुम्ही सुरुवातीपासून या गोष्टी इम्प्लिमेंट नक्की करा. सगळ्यात पहिली गोष्ट, फक्त कॉलेज करणार आहात का? अजिबात नाही बाळांनो. फक्त कॉलेजवर अवलंबून राहू नका. कॉलेज व्यतिरिक्त तुम्ही जर बाहेर थोडंसं फिरले तुमच्या आजूबाजूला एरियामध्ये किंवा मोठ्या सिटीजमध्ये, काही लॅब्स आहेत बाळांनो, काही प्रायव्हेट लॅब्स आहेत, जिथे काही शॉर्ट टर्म कोर्सेस हे कंडक्ट केले जातात. फॉर एक्झाम्पल, फार्मसीमध्ये खूप सारे इन्स्ट्रुमेंट्स वापरले जातात. तुम्हाला इथे इन्स्ट्रुमेंटची मी नावं लिहिलेली आहे. यातली काही इन्स्ट्रुमेंट्स कदाचित तुम्हाला माहिती असतील. सगळी नावं तरी मी इथे लिहिलेली नाही. याच्यात अजून भरपूर इन्स्ट्रुमेंट्स आहेत. पण जे मेन इन्स्ट्रुमेंट्स त्यांची नावं मी इथे इनलिस्ट केलेली आहेत. HPLC हाय परफॉर्मन्स लिक्विड क्रोमॅटोग्राफी, GC गॅस क्रोमॅटोग्राफी, IR इन्फ्रारेड स्पेक्ट्रोस्कोपी, UV अल्ट्राव्हायोलेट स्पेक्ट्रोस्कोपी, या सर्व टेक्निक्स आहेत बाळांनो, इन्स्ट्रुमेंटल टेक्निक्स आहेत. या तुम्ही फार्मसी या फील्डमध्ये थेरॉटिकली शिकणार आहात आणि प्रॅक्टिकली पण शिकणार आहे. पण कसं असतं, बऱ्याच कॉलेजमध्ये हे इन्स्ट्रुमेंटच अवेलेबल नसतात. पहिला प्रॉब्लेम हा असतो. दुसरा, जरी इन्स्ट्रुमेंट अवेलेबल असले तर स्टुडंट्स एवढे असतात की प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली या इन्स्ट्रुमेंट्सवर प्रॅक्टिस करता येत नाही. म्हणून माझं तुम्हाला सजेशन असेल की मार्केटमध्ये काही प्रायव्हेट लॅब्स आहेत, जे तुमच्याकडून काही नॉमिनल अमाउंट फीजच्या स्वरूपामध्ये घेतात आणि एक 3 महिन्याचा किंवा 6 महिन्याचा एक कंप्लीट कोर्स तुमच्याकडून कंप्लीट करून घेतील, ज्यामध्ये तुम्हाला ह्या टेक्निक्स इंडिव्हिज्युअली शिकवल्या जातील. म्हणजे त्याचं प्रिन्सिपल काय आहे, ते इन्स्ट्रुमेंट कसं वापरायचं, सॉल्व्हंट्स कसे बनवायचे, त्याच्यामध्ये जे येणारे ग्राफ आहेत ते ग्राफ कसे इंटरप्रिट करायचे, काही रिसर्च प्रोजेक्ट त्यांच्याकडे असतात, त्या मदतीने तुम्ही या इन्स्ट्रुमेंटवर चांगली तयारी करू शकता. आता काय उपयोग या इन्स्ट्रुमेंटला शिकून? तर बाळांनो, तुम्ही जर फ्युचरमध्ये रिसर्च ॲक्टिव्हिटीमध्ये जाणार असाल किंवा फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये जॉब करू इच्छित असाल किंवा स्वतःचं काही प्रोजेक्ट्स तुम्हाला जर कंप्लीट करायचे असतील, पीएचडीला जाणार असाल, तर हे सर्व इन्स्ट्रुमेंट्स तुम्हाला येणं अत्यावश्यक आहे. म्हणून माझं म्हणणं असेल की तुम्ही ग्रॅज्युएशन करत असताना एक्स्ट्रा हा कोर्स करून तुम्ही हे इन्स्ट्रुमेंट्स नक्की शिका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही एक्स्ट्रा स्किल काय करू शकता? एक्झिबिशन्स अँड कॉन्फरन्सेस फार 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 महत्त्वाचे बाळांनो. तुम्ही आता 12वीला आहात, त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित एवढी आयडिया नाहीये. पण फार्मसीला गेल्यानंतर तुम्हाला कळेल की वेगवेगळे कॉलेजेस वेगवेगळ्या प्रकारचे एक्झिबिशन्स ऑर्गनाइज करत असतात. एक्झिबिशन म्हणजे नेमकं काय असतं किंवा कॉन्फरन्सेस म्हणजे नेमकं काय असतं? सो फार्मसी या फील्डमध्ये जे विद्यार्थी असतील, जे टीचर असतील किंवा जे इंडस्ट्रीचे लोकं असतात, ते वेगवेगळे रिसर्च करत असतात. सो त्यांनी केलेला रिसर्च हा त्या ठिकाणी मांडलेला असतो किंवा काय म्हणूया आपण, प्रेझेंट केलेला असतो. तुम्ही अशा एक्झिबिशन्सला जर गेले, तर तुम्हाला कळतं की मार्केटमध्ये सध्या काय रिसर्च चालू आहे. म्हणजे एक्स्ट्रा थिंग्स आपल्याला या नेहमी माहितीच असायला पाहिजे. इनफॅक्ट आपण ज्या फील्डमध्ये आहोत त्या फील्डबद्दल तरी. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही मोठमोठ्या कॉन्फरन्सेस असतात नॅशनल आणि इंटरनॅशनल लेव्हलच्या. एस्पेशली इंटरनॅशनल लेव्हलचे जे कॉन्फरन्सेस असतात, त्याच्यामध्ये बाळांनो, कंपनीमध्ये जे इन्स्ट्रुमेंट्स असतात, जे आपल्याला कॉलेजमध्ये बघायला मिळत नाही किंवा आपल्याला बघायलाच मिळत नाही, असे इन्स्ट्रुमेंट्स तिथे ठेवलेले असतात.
ठीक आहे, दाखवण्यासाठी तिथे काही कंपनीचे पर्सन्स असतात की जे तुम्हाला त्या इन्स्ट्रुमेंटचा डेमो देतात. आता मला सांगा, तुम्हाला ही गोष्ट कॉलेजमध्ये शिकायला मिळणार का? अजिबात नाही. म्हणून माझं सांगणं तुम्हाला असेल की एक्झिबिशन्स आणि कॉन्फरन्सेस, स्पेशली मी फार्मसीला असताना बंगलोरला असेल, मुंबईला असेल, पुण्याला असेल किंवा जिथे कुठे मला कॉन्फरन्सेस मिळायच्या तिथे जाऊन मी त्या अटेंड करायचो. एक्स्ट्रा थिंग मार्केटमध्ये सध्या काय चालू आहे ही तुम्हाला माहितीच पाहिजे. कारण की प्रॉब्लेम काय आहे, तुमचा जो सिलेबस आहे, खरं सांगतो हा सिलेबस जुना सिलेबस आहे. जुना सिलेबस म्हणजे सिलेबसमध्ये जे शिकवलं जातं त्या गोष्टी आता मोस्ट ऑफ आउटडेटेड झालेल्या असतात आणि मार्केटमध्ये काहीतरी इंडस्ट्रीमध्ये नवीनच टेक्नॉलॉजी या आलेल्या असतात की ज्या आपल्या रेफरन्स बुक्समध्ये किंवा टेक्स्ट बुकमध्ये नसतात. त्याच्यामुळे या नवीन टेक्नॉलॉजी अक्वायर करण्यासाठी यांच्याबद्दल आपल्याला माहिती व्हावी यासाठी एक्झिबिशन्स आणि कॉन्फरन्सेस अटेंड करत चला. बरेच मुलं कंटाळा करतात फार्मसी करत असताना. तसं करू नका. पैसे असले तरी तिथे ते पे करा आणि जा. ठीक आहे, एक्स्ट्रा नॉलेज हे आपण घेतलंच पाहिजे. असा विचार नका करू की ₹1000 आहे, मग मी कसं जाणार, जाऊ दे मरू दे, कंटाळा करतात. कंटाळा करू नका. प्रत्येक कॉन्फरन्स, प्रत्येक एक्झिबिशन अवश्य अटेंड करत चला. तिसरी महत्त्वाची गोष्ट, इंडस्ट्रियल प्रोजेक्ट्स रिव्ह्यू आणि रिसर्च. बरेच मुलं याचा सुद्धा कंटाळा करतात. म्हणजे काय, इंडस्ट्रीमध्ये सध्या काय चालू आहे, ठीक आहे, इंडस्ट्रीमध्ये कुठले नवीन इन्स्ट्रुमेंट्स आलेले आहेत, नवीन टेक्नॉलॉजीज आलेल्या आहेत, याची सर्व इन्फॉर्मेशन तुमच्या टीचर लोकांना माहिती असते बऱ्यापैकी. ठीक आहे, त्यांच्याकडून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्ही इंटरनेट वापरता, इंटरनेटवरून तुम्हाला ही माहिती मिळू शकते. आणि मी तुम्हाला एक सांगेल की रिव्ह्यू पेपर्स, आता रिव्ह्यू पेपर हा कन्सेप्ट खूप मोठा आहे. मी आता शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो की एखादा टॉपिक तुम्ही निवडला, समजा नोज निवडला, तर नोजमधून मेडिसिन्स डिलिव्हर करता येतात का? मग नेझल ड्रग डिलिव्हरी असा टॉपिक झाला. त्याच्यावर तुम्ही एखादा रिव्ह्यू बनवू शकता, रिव्ह्यू पेपर बनवू शकता. म्हणजे तुम्ही माहिती गोळा करू शकता इंटरनेटवरून, वेगवेगळ्या रिसर्च पेपरमधून आणि तुम्ही स्वतःची माहिती त्या पद्धतीने रिप्रेझेंट करू शकता. रिव्ह्यू पेपर याच्याने आपल्याला नॉलेजमध्ये खूप इम्प्रूव्हमेंट होते. रिसर्च पेपर असेल, जर तुमचे टीचर्स रिसर्च करत असतील त्यांच्यासोबत तुम्ही त्यांना मदत करू शकता. छोटे-छोटे टेक्निक्स तुम्ही त्याच्या ठिकाणी शिकू शकतात. या गोष्टी सिलेबस व्यतिरिक्त असतात. एक्स्ट्राच्या असं या तुम्ही करायला पाहिजे. महत्त्वाचे आहे. कॉम्पिटिशनच्या दृष्टीने हे आपल्याला आलंच पाहिजे. ही तिसरी महत्त्वाची गोष्ट. चौथी महत्त्वाची गोष्ट जी मोस्ट ऑफ मुलं लॅक करतात ते म्हणजे कम्युनिकेशन स्किल, एस्पेशली इंग्लिश. ग्रॅज्युएशन कंप्लीट होऊन जातं, पण इंग्लिश कसं बोलायचं, स्वतःला कसं प्रेझेंट करायचं, इंटरव्ह्यूला कसं फेस करायचं या गोष्टी माहितीच नसतात. तर तुम्ही, मला असं वाटतं की सेपरेटली आता तर खूप भारी झालेलं आहे की मोबाईलवरती तुम्हाला खूप सारे ॲप्लिकेशन्स आहेत, खूप सारे ऑनलाईन कोर्सेस आहेत की जिथे तुम्ही तुमची इंग्लिश इम्प्रूव्ह करू शकता. असे काही कोर्सेस करून घ्या किंवा इंग्लिश स्पीकिंग कोर्स आपल्या आजूबाजूला एरियामध्ये असेल, मला असं वाटतं तो सुद्धा केला तरी काही प्रॉब्लेम नाहीये. इंग्लिश आपल्याला व्यवस्थित इनफॅक्ट बोलता आली पाहिजे प्रोफेशनली. ठीक आहे, कारण की फार्मा या फील्डमध्ये आपल्याला नॉलेज जरी असलं पण ते आपल्याला प्रेझेंट करता येत नसेल तर तिथे आपला प्रॉब्लेम होऊ शकतो. सो इंग्लिश हे स्किल तुमच्याकडे असणं अपेक्षित आहे. इनफॅक्ट फर्स्ट इयरलाच बऱ्याच मुलांचं पितळ उघडं पडतं. म्हणजे जेव्हा त्यांना इंट्रोला बोलावलं जातं आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना, वेलकम सेशन असतं. म्हणजे कॉलेजला ॲडमिशन झाल्यानंतर सीनियर जे मुलं असतात ते आपल्यासाठी वेलकम सेशन ठेवतात. तर त्यावेळेसच आपल्याला जेव्हा इंट्रो द्यावा लागतो त्यावेळेसच आपली पंचायत होते. आपल्याला बोलता येत नाही. धड आपल्याबद्दल सुद्धा बोलता येत नाही. त्याच्यामुळे मी सांगतोय की कम्युनिकेशन स्किल्स आता मोकळा वेळ असेल तर आत्ताही सुरुवात केली तर काहीच हरकत नाहीये. ऑनलाईन कोर्सेस भरपूर अवेलेबल आहेत जिथे तुम्ही तुमची इंग्लिश इम्प्रूव्ह करू शकता. लास्ट पॉइंट, ज्या मुलांना मास्टर कंप्लीट करायचं आहे म्हणजे बी फार्म झाल्यानंतर एम फार्मसीला जायचं आहे, त्यांनी तर आता या परीक्षेची तयारी करायला पाहिजे. एक परीक्षा संपली आपली आता MHT-CET. आता पुढची परीक्षेची तयारी करा. ती म्हणजे GPAT, ग्रॅज्युएट फार्मसी ॲप्टिट्यूड टेस्ट. ही एलिजिबिलिटी एंट्रन्स टेस्ट, जशी तुम्हाला 12वी नंतर MHT-CET होती तशी ग्रॅज्युएशन नंतर GPAT असते एम-फार्मला ॲडमिशन मिळण्यासाठी. तर ही एक्झाम नक्की तुम्ही क्रॅक करा. तिला क्रॅक करण्यासाठी 4ही वर्षांचा सिलेबस असतो. त्याची तयारी पहिल्या वर्षापासूनच सुरू करा. याचे सुद्धा सेपरेट क्लासेस असतात. ते तुम्ही जर पहिल्या वर्षापासून लावलेत तर फायदाच होणार आहे तुमचा. क्लासेस नाही लावले, सेल्फ स्टडी करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे अगदी MHT-CET सारखंच आहे. MHT-CETचा अभ्यास तुम्ही स्वतः पण करू शकत होते आणि क्लासेस पण लावू शकता. तसंच GPATचं पण असतं. ठीक आहे, पण फक्त एवढंच सांगेल की जर ही एक्झाम तुम्ही क्वालिफाय झाले तर तुम्हाला स्टायपेंड मिळतो, स्कॉलरशिप मिळते एम-फार्मला आणि चांगलं कॉलेज मिळतं. त्याच्यामुळे GPATची तयारी पहिल्या वर्षापासून सुरू करा. सो हे काही एक्स्ट्रा स्किल्स होते. मला असं वाटतं फार्मसी करण्यासोबत तुम्ही हे अक्वायर केले पाहिजे. कॉम्पिटिशनच्या जगामध्ये हे अतिशय महत्त्वाचं आहे. माझं स्वतःचं मास्टर्स कंप्लीट झालेलं आहे फार्मसीमध्ये, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी या गोष्टी सांगू शकलो व्यवस्थितपणे. तुम्ही प्लीज या गोष्टींवर फोकस करा. आता कदाचित तुम्हाला तेवढं महत्त्वाचं वाटत नसेल, पण फार्मसी गेल्यानंतर वाटलंच तर आठवण आली तर पुन्हा एकदा हा व्हिडिओ बघा आणि या गोष्टी इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न. याला वेळ लागणार आहे हां. म्हणजे 4 वर्षात तुमच्या या गोष्टी आरामशीर कंप्लीट होतील. आता बाळांनो, फार्मसीमध्ये काय फ्युचर अपॉर्च्युनिटी त्याच्याबद्दल आपण डिस्कस करूया. पण त्या अगोदर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी ऑलरेडी अनअकॅडमी सोबत असोसिएटेड आहे. तुमच्याकडून मला एक छोटीशी हेल्प हवी आहे. तुमच्यातल्या आजूबाजूला
किंवा तुमच्यातले बरेच विद्यार्थी जे 2022 आणि 23 साठी तयारी करतात त्यांनी प्लीज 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 माझे अनअकॅडमीचे सेशन्स फॉलो करायला काहीच हरकत नाहीये. तुमची अपकमिंग HSC बोर्डची तयारी असेल, HSC 11वीची तयारी असेल, MHT-CETची तयारी असेल ती परफेक्ट करण्यासाठी सिम्पली प्ले स्टोअरला जा, अनअकॅडमीचा ॲप इन्स्टॉल करून घ्या तुमच्या मोबाईलमध्ये. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला इन्व्हाइट कोड जर मागितलं तर DMSIR हा तुमच्यासाठी इन्व्हाइट कोड असणार आहे. तुमचा मोबाईल नंबर टाका, लँग्वेज सिलेक्ट करा, तुमचा क्लास सिलेक्ट करा, हे तुमचे फ्री लेक्चर्स असतील आणि इथे तुम्हाला इन्व्हाइट कोड टाकायचा आहे DMSIR. ओके, हा इन्व्हाइट कोड तुमच्यासाठी असणार आहे. पुढे जाऊया, इथे तुम्ही फ्री लेक्चर्स बघू शकता. ठीक आहे, इथे तुम्हाला काही फ्री लेक्चर दिसत आहेत. तुमच्या क्लासनुसार तुम्हाला फ्री लेक्चर सर्व एज्युकेटर्सचे अटेंड करता येतात. त्यानंतर हे काही प्लस कोर्सेस आहेत. प्लस कोर्सेस बद्दल तुम्हाला डिटेलमध्ये मी पुढे सांगतोच. सो प्लस कोर्सेस हे स्पेशली अनअकॅडमीचं प्लस सबस्क्रिप्शन ज्या विद्यार्थ्यांनी घेतलेलं असतं त्या विद्यार्थ्यांसाठी असतात. त्यांच्यासाठी सुद्धा प्लस सबस्क्रिप्शन घेताना तुम्ही जर DMSIR कोड वापरला तर 10% डिस्काउंट तुम्हाला त्याच्यावरती मिळत असतो. टेस्ट सिरीज अनअकॅडमी ऑलरेडी घेत असतं. फ्री टेस्ट सिरीज असतात, काही पेड असतात. फ्री टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला या ठिकाणी टेस्ट सेशनमध्ये जाऊन ठीक आहे देता येऊ शकतात तुमच्या क्लासनुसार. त्यानंतर बाळांनो, रेज हँड फीचर ब्युटिफुल फीचर आहे. हे फीचर असं फीचर की याच्यावर तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्ही डिरेक्टली माझ्यासोबत लाईव्ह क्लासमध्ये ऑडिओ कॉन्व्हर्सेशन करू शकता जर तुमच्याकडे अनअकॅडमीचं प्लस सबस्क्रिप्शन असेल तर. पोल्स म्हणजे काय, तुम्हाला एक क्वेश्चन असतो, 4 ऑप्शन्स असतात, तुम्हाला स्क्रीनवर टच करायचं असतं कुठला ऑप्शन करेक्ट आहे आणि ऑप्शन दिल्यानंतर लीडर बोर्डमध्ये तुम्हाला तुमचं रँकिंग इतर मुलांच्या कंपॅरिझनमध्ये कळत असतं. आस्क अ डाऊट फीचर बेस्ट फीचर. याच्यामध्ये तुम्हाला काही एखादा डाऊट असेल टॉपिकशी रिलेटेड, तुम्हाला सिम्पली काय करायचं, त्याची इमेज या ठिकाणी अटॅच करायची आहे. 24/7 हे फीचर ऑपरेटेड असतं. डाऊट अँड सोल्युशन सेक्शनमध्ये तुम्ही गेले की तिथे आस्क डाऊटवर क्लिक करायचं, इमेज क्रॉप करून तुम्हाला तिथे पेस्ट करायची आहे. समोरच्या टीमकडून तुम्हाला लगेच त्या डाऊटचं सोल्युशन मिळतं. अनअकॅडमीचं प्लस सबस्क्रिप्शन घेताना तुम्हाला सिम्पली गेट सबस्क्रिप्शनवर क्लिक करायचं आहे, तुमचा प्लॅन निवडायचा आहे आणि इथे खालच्या बाजूला रेफरल कोड टाकायचा आहे, तो असणार आहे DMSIR. हा टाकायचा, अप्लाय म्हणायचं, सर्व प्राइजेस 10% रिड्यूस होतील, डिस्काउंट मिळेल तुम्हाला आणि हे अनअकॅडमीचे पेड फीचर्सचे जे बेनिफिट्स आहेत. पहिली गोष्ट, घरात बसून सेफ्टी फार महत्त्वाची आहे. घरात बसून तुम्ही सगळे लेक्चर्स करू शकता. सर्व कोर्सेसचा तुम्हाला अनलिमिटेड ॲक्सेस आहे. टॉप एज्युकेटर्स भारतातले जे आहेत जे तुम्हाला या ठिकाणी गाईड करतील, टीच करतील. डाऊट क्लिअरिंग सेशन, चौथं लेक्चर हे डाऊट सॉल्व्ह करण्यासाठी असतं. पूर्ण सिलेबस कव्हर होतो सर्व लँग्वेजेसमध्ये, मराठी, इंग्लिश आणि हिंदी लँग्वेजमध्ये. मेंटरशिप, गायडन्स, स्टडी मटेरियल असतील, प्रॅक्टिस टेस्ट असतील, लाईव्ह टेस्ट सिरीज असतील, बॅच कोर्सेस बेस्ट पद्धतीने तुम्हाला अनअकॅडमीच्या पेड फीचर्सवर तुम्हाला मिळत असतात. त्याच्यामुळे सबस्क्रिप्शन घेणं फार महत्त्वाचं आहे आणि सबस्क्रिप्शनची जी अमाऊंट आहे ती खरंच अफोर्डेबल आहे फिजिकल क्लासेसच्या कंपॅरिझनमध्ये. राईट, सगळे लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेले, त्याच्यावर जा आणि अनअकॅडमीचं प्लस सबस्क्रिप्शन आजच घ्या आणि जॉईन करा माझे प्लस क्लासेस. आता आपण डिस्कस करूया बाळांनो, काय फ्युचर ऑपॉर्च्युनिटीज तुम्हाला अवेलेबल असतील फार्मसी कंप्लीट केल्यानंतर. आता बाळांनो, या ज्या ऑपॉर्च्युनिटीज आहे, या ऑपॉर्च्युनिटीज आता या ठिकाणी तुम्ही ज्या बघतायत याच्यामध्ये फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला जर जायचं असेल तर मी आधी जे एक्स्ट्रा स्किल्स सांगितले ना ते तुमच्याकडे असणं अत्यावश्यक आहे. कारण की त्या स्किल्समध्ये काही सर्टिफिकेट्स तुम्हाला मिळतात. इंटरव्ह्यूच्या वेळेस तर तुम्ही हे सर्टिफिकेट्स दाखवले तर इंडस्ट्रीचा जो काही काय म्हणूया आपण इंटरव्ह्यूअर असेल ठीक आहे, तर तो त्या ठिकाणी इम्प्रेस होईल, तुम्हाला लवकरात लवकर तो जॉब त्या ठिकाणी देऊ शकतो. चांगलं पॅकेज मिळण्याचे चान्सेस पण तुमचे वाढू शकतात. सो इंडस्ट्रीसाठी तुम्हाला ते एक्स्ट्रा स्किल्स गरजेचे. इनफॅक्ट गव्हर्नमेंट हॉस्पिटल्समध्ये सुद्धा ॲज अ फार्मासिस्ट म्हणून जॉब्स अवेलेबल असतात. या गव्हर्नमेंट क्षेत्रातल्या नोकऱ्या झाल्या. त्यानंतर हॉस्पिटल फार्मासिस्ट, बऱ्याच प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये फार्मासिस्टची गरज असते. तिथे तुम्ही फार्मासिस्ट म्हणून जॉब करू शकता. स्वतःचं फार्मसी स्टोअर नाही म्हणत आहे मी, जॉब करू शकता. तिथे चांगलं चांगलं पॅकेज मिळतं. मोठमोठे हॉस्पिटल्स, तुम्ही जर अपोलोसारखं हॉस्पिटल बघितलं किंवा वोकार्डसारखं हॉस्पिटल बघितलं तर अशा हॉस्पिटल्समध्ये फार्मासिस्टची गरज असते. तिथे तुम्हाला चांगल्या पद्धतीचा जॉब हा मिळू शकतो. रिटेल स्टोअर, स्वतःचं तुम्ही फार्मसी स्टोअर टाकू शकता, मेडिकल स्टोअर टाकू शकता, होलसेल एजन्सी टाकू शकता. ठीक आहे, किंवा तुम्ही स्वतः सुद्धा डिस्ट्रीब्युटर होऊ शकतात. ठीक आहे, बाकीच्या मेडिकल स्टोअर्सला मेडिसिन्स पुरवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही रिटेल स्टोअरमध्ये पण जाऊ शकता. रेल्वेजमध्ये बऱ्याच ऑपॉर्च्युनिटीज असतात, बरेच स्कोप अवेलेबल आहेत फार्मसीच्या स्टुडंटसाठी. रेल्वेमध्ये पण काही जागा असतात. इनफॅक्ट काही जागा या मिलिटरीमध्ये पण असतात. म्हणजे तिथे सुद्धा फार्मसिस्टची गरज असते, तिथे सुद्धा फार्मासिस्ट असतात अवेलेबल. आणि डिप्लोमा फार्मसी तुम्ही जर केलं, बी फार्म जर तुम्ही केलं तर त्याच्यानंतर तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये पण जाता येतं. MPSC मध्ये जाता येतं, UPSC मध्ये जाता येतं, मास्टर्सला तुम्ही जाऊ शकतात. एक जॉब राहून गेला इथे MRचा जॉब, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह. याच्यात सगळ्यात चांगलं पॅकेज मिळतं सुरुवातीलाच. ठीक आहे, म्हणजे तुमच्याकडे अनुभव कमी जरी असला तरी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हचा जॉब तुम्हाला जर मिळाला तर चांगलं पॅकेज या ठिकाणी मिळतं. फक्त फिरण्याची तुम्हाला त्या ठिकाणी इच्छा पाहिजे, तुम्हाला फिरता आलं पाहिजे. फिरण्याचा जॉब आहे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, मस्त जॉब आहे. त्यानंतर रिसर्च क्षेत्रामध्ये तुम्ही जाऊ शकता. टीचिंग क्षेत्रामध्ये माझ्यासारखं तुम्ही एंट्री करू शकता. प्रायव्हेट टीचिंग क्षेत्रामध्ये म्हणजे कॉलेजेसला तुम्ही टीच करू शकता. काही काय म्हणूया आपण ज्युनियर कॉलेजेसला तुम्ही टीच करू शकता किंवा प्रायव्हेट कोचिंग क्लासेसला टीच करू शकता किंवा ऑनलाईन भरपूर प्लॅटफॉर्म आहेत, तिथे सुद्धा तुम्हाला टीच करता येऊ शकतं.
सो अशा ठिकाणी तुम्हाला फ्युचर ऑपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत फार्मसी या क्षेत्रामध्ये. त्यानंतर जे विद्यार्थी आता MHT-CET 2022 साठी तयारी करतात त्यांच्यासाठी बाळांनो माझे फ्री स्पेशल लेक्चर्स ऑलरेडी अनअकॅडमी लर्निंग ॲप्लिकेशनवरून मी घेणार आहे. त्यांच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत. ठीक आहे, तुम्ही माझ्या अनअकॅडमी प्रोफाईलला जा आणि फॉलो करा. त्यानंतर यूट्यूब सेशन्स ऑलरेडी तुमच्यासाठी प्लॅन्ड केलेले आहेत. दिवाळीचं सेशन आता सध्या चालू आहे. ठीक आहे, ऑलरेडी मी एक दिवाळीचं सेशन घेतलं, तुम्ही बघितलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जा, ते सेशन बघा, मस्त सेशन होतं. ठीक आहे, त्यानंतर बाळांनो क्विजेस आणि मॉक टेस्ट सुद्धा ऑलरेडी तुमच्यासाठी मी प्लॅन केलेले आहेत. याचं एक कंप्लीट शेड्यूल तुम्हाला माझ्या टेलिग्राम ग्रुप आणि टेलिग्राम चॅनलवर मी लवकरच प्रोव्हाइड करतोय. ऑलरेडी तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तुम्ही जर माझ्या रेग्युलर टचमध्ये राहिले तर तुम्हाला नवीन नवीन गोष्टी ज्या मी कंडक्ट करतो आहे तुमच्यासाठी त्यांची माहिती मिळत राहील. त्याच्यामुळे इग्नोर करत नका जाऊ. व्यवस्थितपणे हे टेलिग्राम ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल इतर इकडचे तिकडचे ग्रुप आणि चॅनल जॉईन करण्यापेक्षा बेस्टच आहे. याच्यावर तुम्हाला क्वालिटी कंटेंट मिळणारच आहे. प्लस फ्री स्टडी मटेरियल असतील, क्वेश्चन पेपर्स असतील, MCQ थेअरी पेपर्स असतील, लाईव्ह लेक्चरचे अपडेट्स, सगळ्या गोष्टी मिळतील. आणि अति महत्त्वाचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. दॅट्स इट. अजून सुद्धा तुमच्या मनामध्ये काही कमेंट्स असतील, काही क्वेरीज असतील, काही डिफिकल्टीज असतील, कमेंट सेक्शन वाट बघतोय ना बॉस, लगेच त्याच्यावरती कमेंट करा. आता ह्या एक्स्ट्रा स्किल्सला तुम्ही नक्की अक्वायर करणार असं मी एकंदरीत गृहीत धरतो. ठीक आहे, आणि तुमच्या फ्युचरसाठी तुम्हाला ऑल द बेस्ट देतो. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक बटन हिट करू शकता. आणि इन फ्युचर तुम्हाला कुठला व्हिडिओ हवा आहे तो मला कमेंट सेक्शनमध्ये टाका, मी वाचून त्याच्यावरती नक्की पुढचा व्हिडिओ बनवेल. हा सुद्धा व्हिडिओ मी एका विद्यार्थ्याची कमेंट वाचूनच बनवलेला आहे. सो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मला चांगल्या पद्धतीने गाईड करता येऊ शकतं. पुन्हा एकदा सगळ्यांना ऑल द बेस्ट. गॉड ब्लेस यू. टेक केअर. हॅव अ नाईस डे. सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ. बाय बाय.